तर शेतकऱ्यांचं पांढरं सोनं हे काळवंडलंय। अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय। कापूस सुकवणं शक्य नसल्यानं कापूस कुजून गेलाय। कापसाची गुणवत्ता पूर्णपणे घसरलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय। या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी। पाहूयात। मागील 3 दिवसापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये विविध भागांमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावल्याची पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असणारे कपाशी, तूर या पिकांचं मोठं नुकसान जे आहे ते देखील आता या पावसामुळे झाल्याचं पाहायला मिळत आहे। कारण मागील सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असणाऱ्या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे। तर उर्वरित जे पिके होते त्याचं देखील आता या परतीच्या पावसामुळे मोठं नुकसान होत आहे। शेतकऱ्यांचं पांढरं सोनं म्हणून ओळख असणाऱ्या कपाशीच्या आता या परतीच्या पावसामुळे वाती वळू लागल्या आहेत। सध्या जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात कापूस फुटलेला आहे, मात्र त्या वेचणीसाठी मंजूर मिळत नाही। त्यामुळे शेतकऱ्यांचा कापूस जो आहे तो आता कपाशीला लागलेला असल्याचं पाहायला मिळतोय। तर आता ज्या उर्वरित कैऱ्या आहेत त्या देखील आता या परतीच्या पावसामुळे सडू लागल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान जे आहे त्यामध्ये झालंय। पांढरं सोनं जे फुटलं आहे त्याचं देखील आता वाती वळू लागले, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान सापडताना पाहायला मिळत आहे। आणि ज्या तुरीचं पीक आहे त्या फुलवऱ्यात असल्याचं पाहायला मिळतं, त्या बहार आता या परतीच्या पावसामुळे गळून चालला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांवरती मोठं संकट या ठिकाणी पडत असल्याचं पाहायला मिळत आहे। अतिवृष्टीमुळे शेतकरी हा नागवला गेला होता, तर आता पुन्हा परतीच्या पावसाने शेतकऱ्यावरती मोठं संकट कोसळत असल्याचं पाहायला मिळत आहे। त्याच पद्धतीने जर पाहायला गेलं त्याच पांढऱ्या सोन्याला आता शेतकऱ्याला योग्य दर लागेल अशी अपेक्षा होती, मात्र त्याला देखील योग्य दर लागत नसल्याने शेतकरी नैराश्यात सापडत असल्याचं पाहायला मिळत आहे। सध्या जर पाहायला गेलं तर या पांढऱ्या सोन्याच्या पांढऱ्या वाती ज्या आहेत त्या वळत असल्याचं आपल्या ठिकाणी पाहायला मिळत आहे। त्यामुळे आता प्रशासनाच्या वतीने या शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळावी अशी मागणी जी आहे ती आता शेतकरी धरून आहे। छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र।